काही अडचण येत नाहीये, पण नॉन सीजीपीए चे क्रेडिट सुद्धा त्या ठिकाणी तेवढेच महत्वाचे आहेत. जर सपोज त्या ठिकाणी नॉन सीजीपीए क्रेडिट जर एक क्रेडिट जर अर्न नाही केलं तर तुमची डिग्री जी आहे ती कंप्लीट होऊ शकत नाही. म्हणून 132 प्लस 8 म्हणजे हे क्रेडिट तुम्ही अर्न केलेच पाहिजे, तरच त्या ठिकाणी तुमची डिग्री कंप्लीट होऊ शकते, अदरवाईज त्या ठिकाणी डिग्री कंप्लीट होऊ शकत नाहीये. तर मग सर्वांना त्या ठिकाणी जे आहे ते या डिग्री प्रोग्रामसाठी शुभेच्छा, भरभरून यश त्या ठिकाणी मिळो असे शुभचिंतो. थँक्यू. धन्यवाद सर. याच्यानंतर प्रत्येकापैकी तुम्हाला ऍडमिशन पासून ते नंतरचं मायग्रेशन आणि टीसी घेईपर्यंत जो काही संपर्क करायला लागतो तो म्हणजे ऑफिस बरोबर, ऑफिस स्टाफशी. तर इथे ऑफिस स्टाफ पैकी अगलावे सर इथे आलेले आहेत. ते तुम्हाला स्टुडंटसाठी असलेल्या काही फॅसिलिटीज, त्याचबरोबर रूल्स आणि रेग्युलेशन जे आहेत त्याच्या संदर्भामध्ये काही माहिती देतो. पोचला का मान्यवर तुला पोचलं का आचार्य गायकवाड सर, आचार्य जावचट मॅडम, IQCचे एवढे सर, इतर प्राध्यापक सगळे सर परिवार. आज मी तुम्हाला स्कॉलरशिप बद्दल माहिती देणार आहे. स्कॉलरशिप ही म्हणजे काय, SC कॅटेगरी, ST, BA, OBC त्या कॅटेगरीला फी सवलत दिली जाते. हे विद्यार्थी या फॉर्म मध्ये आपल्या फी कॅटेगरी भरतात, म्हणजे SC, ST, BA, OBC, SPC ते भरतात. त्यांना सगळ्या विद्यार्थ्यांना कॉलेजतर्फे फी सवलत दिली जाते. त्या विद्यार्थ्यांनी कंपल्सरी स्कॉलरशिप फॉर्म भरणे आवश्यक असतं. जर तुम्ही स्कॉलरशिप फॉर्म भरला तर गव्हर्नमेंटकडनं आम्हाला त्याची फी परत मिळते. जर तुम्ही फॉर्मच नाही भरला तर तुम्हाला परत राहिलेली फी तुम्हाला भरावी लागते, म्हणजे ओपनची जी फी असते ती तुम्हाला पेड करावी लागते. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे कॅटेगरीच्या सगळ्या मुलांनी फॉर्म भरणं हा महत्वाचा आहे. तर फॉर्म भरताना काय काय लागतं, तर पहिलं उत्पन्न दाखला लागतं. SC कॅटेगरी आणि ST कॅटेगरी त्यांचं उत्पन्न जर 2.5 लाखापर्यंत असेल त्या विद्यार्थ्यांनी पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपचा फॉर्म भरू शकतात. जर त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा पुढे असेल ते अनलिमिटेड किती असू शकतं ST साठी, तर त्या मुलांनी ट्युशन फीचा फॉर्म भरायचा आहे. ट्युशन फी फ्रीशिपचा. जे मुलं VCT, OBC, SBC मध्ये मोडतात त्या मुलांचं वार्षिक उत्पन्न हे 1.5 लाखापर्यंत असेल काय, तर ते मुलं फक्त पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपचा फॉर्म भरू शकतात. ज्या मुलांची उत्पन्न हा दाखला 1.5 लाखाच्या पुढे असेल, ते 8 लाखापर्यंत असेल तरच ट्युशन फी फ्रीशिपचा फॉर्म भरू शकतात. फॉर्म वेळोवेळी सूचना लावली जाते, त्या सूचना वाचून तुम्ही त्याप्रमाणे फॉर्म भरणे आवश्यक असते. तर फॉर्म भरताना काय काय लागतं, तर सर्वात पहिले डोमेसाईल सर्टिफिकेट लागतं. डोमेसाईल सर्टिफिकेट हे तहसीलदार कचेरीमध्ये त्यांचा शिक्का असलेलं फाईल त्यांच्या मार्फत ते तुम्हाला प्राप्त होतं. त्यानंतर सर्व लागणार म्हणजे सर्वात महत्वाचं म्हणजे जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट ते सुद्धा असणं गरजेचं आहे. त्या काय आपलं 10वी पास झाल्यानंतर 12वी पास झाल्यानंतर तुम्हाला लिव्हिंग सर्टिफिकेट मिळतं, तर त्या लिव्हिंग सर्टिफिकेट सुद्धा आवश्यक आहे. आणि हे सगळ्याची ओरिजिनल प्रत तुम्ही PDF म्हणून ठेवली पाहिजे. नंतर मग कॉलेजला सबमिट केली पाहिजे. ते ओरिजिनल परत PDF आपल्याला गरजेचं असतं, ते आपल्याला अपलोड करावं लागतं फॉर्म भरताना, स्कॉलरशिपचा फॉर्म भरताना. तर म्हणजे आता काय काय विद्यार्थी FY नंतर SY ला आपली त्या येतात, मग त्या अशा विद्यार्थ्यांना TC लागतं, ट्रान्सफर सर्टिफिकेट. 10वी 12वी पर्यंत आपल्याला SC मिळतं, पण नंतर SY नंतर आपल्याला TC मिळतं. मग आपण तुम्ही दुसरीकडे गेला तरी आपल्या कॉलेजला तुम्हाला TC प्राप्त होतं, आणि ते TC तुम्हाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरताना लागतं.
मागील वर्षी तुमचं आता जे झालेले असतात, 10वी झालेली असते, 12वी झालेली असते, तर 10वी 12वी गुणपत्रिका हे स्कॉलरशिपच्या फॉर्मला आवश्यक असतं. त्याची माहिती भरणं सुद्धा आवश्यक असतं. तुमचा जर गॅप असेल, काय काय मुलांचा गॅप असतो, 10वी नंतर एखाद्या वर्षी तुम्ही गॅप घेतात, मग 12वी नंतर करतात. मग असं असेल समजा, तर तुमचा गॅप शैक्षणिक कालखंड जर पडला असेल, तर गॅप सर्टिफिकेट तुम्ही ₹100 स्टॅम्प पेपरवरती ते तहसीलदार त्याच्या निधून करून घेऊन तो जोडणं सुद्धा आवश्यक असतं. काय आता जे मुलं असतात BJT, OBC, SBC अशी जी मुलं आहेत, त्यांचं उत्पन्न जर 18पेक्षा कमी असेल, तर अशा मुलांसाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे सुद्धा महत्वाचं आहे. ते नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सुद्धा जोडणं स्कॉलरशिपच्या फॉर्मला आवश्यक असतं. तर सर्वांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट सुद्धा काढून ठेवणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्वाचं म्हणजे आता म्हणजे सर्व मुलं स्कॉलरशिपसाठी अर्ज करू शकतात का? नाही. फक्त 2 मुलं जे आपले कुटुंबातील फक्त 2 मुलं, तेच मुलं फक्त स्कॉलरशिपसाठी अर्ज करू शकतात. तिसरा अपत्याचा असेल तर त्यांना स्कॉलरशिप मिळत नाही. बँकेत आता सगळ्या विद्यार्थ्यांनी महत्वाचं म्हणजे बँकेचं अकाउंट काढणं गरजेचं असतं. आता बँक अकाउंट काढताना बँकेमध्ये तुमचं खातं काढताना काही ठिकाणी ₹500, काही ठिकाणी ₹1000 डिपॉझिट ठेवावं लागतं. आता त्यामुळे सरकारने विद्यार्थ्यांसाठी एक खास योजना तयार केलेली आहे. त्यामध्ये पोस्टामध्ये तुम्ही जर खातं काढलं तर तुम्हाला फक्त ₹100 मध्ये खातं काढता येतं आणि ते 2 मिनिटांमध्ये फक्त तुमचं थंब इन्फॉर्मेशन घेऊन आधार कार्डच्या याच्यावरती तुम्हाला लगेच प्राप्त होतं आणि हे स्कॉलरशिप खातं म्हणून ग्राह्य धरलं जातं. आता सगळं काढत असताना 2 अपत्याचा तुम्हाला दाखला द्यावा लागतो. ते डिक्लेरेशन फॉर्म म्हणून असतो. प्रतिज्ञापत्र वडिलांचं किंवा आईचं प्रतिज्ञापत्र, म्हणजे वडील आहेत असतील तर वडील, आई समजा वडील गेले असतील तर आईचं प्रतिज्ञापत्र हे आवश्यक असतं. आणि प्रतिज्ञापत्र हे गुगलवरती तुम्हाला सहज उपलब्ध होतं. प्रतिज्ञापत्र म्हणून असं टाकलं की मराठीमध्ये डिक्लेरेशन फॉर्म म्हणून तुम्ही ते अपलोड करून त्यावरती लिहून सगळी आईची सही घेऊन ते अपलोड करणं गरजेचं असतं. तसं काय काय जोडावं लागतं तर डोमेसाईल, जाती दाखला, परत तुमचा शाळा सोडा दाखला, गुणपत्रिका 10वी पासूनच्या सगळ्या गुणपत्रिका, नंतर मग वडिलांचा हयात असलेलं प्रमाणपत्र, जर वडील गेले असतील तर वडिलांचं मृत्यूपत्र सुद्धा अपलोड करावं लागतं. बँकेचं पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स, परत कुटुंबाचं तुमचं फॅमिली डिक्लेरेशन म्हणजे प्रतिज्ञापत्र जे आईचं असेल वडिलांचं असेल ते जोडणं आवश्यक असतं. तर आधार कार्डची झेरॉक्स परत प्रवेश तुमचं फीचं म्हणजे आता तुम्ही फी भरली असेल की समजा एफवायची फी भरली तुम्ही, आता एफवायची फी चलन हे सुद्धा फॉर्मला जोडणं गरजेचं असतं. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे रेशन कार्ड. तर रेशन कार्डवरती आपलं आपत्ती किती होते आम्हाला कळतं, त्यामुळे ते रेशन कार्ड सुद्धा महत्वाचं आहे. रेशन कार्ड सुद्धा ते परत जोडावे लागते. हे सगळी कागदपत्र अटेस्टेड केलेली असावी. सेल्फ अटेस्टेड असेल तरी चालते आणि सगळं फॉर्म बरोबर तुम्ही भरणं गरजेचं असतं. आता जे मुलं ओपन कॅटेगरीमध्ये मोडतात, म्हणजे त्यांची कास्ट त्यांची नसते ओपन कॅटेगरीमध्ये, त्यांना फी सवलत दिलेली आहे सरकारने. तर राजेशाहू महाराज स्कॉलरशिप आहे, तर त्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे असे विद्यार्थी यामध्ये फॉर्म भरू शकतात. राजेशाहू स्कॉलरशिप ही तुम्ही त्याचं उत्पन्न दाखला गरजेचा आहे. तो उत्पन्न दाखला हा वडिलांचा किंवा आईचा, वडील आहेत असतील तर वडिलांचा, आणि आई वडील नसतील तर आईचा उत्पन्न दाखला हा गरजेचा असतो. अशी वडीलप्रमाणे सगळी कागदपत्र आपल्याला घेणं गरजेचं असतं. कारण टीसी समजा तुम्ही आता एफवाय झाला, तुम्हाला दुसऱ्या कॉलेजला जायचं असेल तर तुम्हाला टीसी साठी अर्ज द्यावा लागतो. तो टीसी हा तुमचं पत्रिका एफवायची पास झालेली त्याला जोडून टीसी फी भरून तुम्ही ते मिळू शकता. फॉर्म भरताना नेहमी कॉलेजचा फॉर्म भरताना ट्युशन फी भरताना 0 भरायची असते. तर तुम्ही किती फी भरली, समजा आता तुमच्याकडनं ₹2,500 घेतले असतील, तुम्ही तिथे लिहिले 2,500, सरकार गव्हर्नमेंट आपल्याला फी पण पाठवणार नाही. तर फी कॉलेजचा फॉर्म भरताना सर्वात महत्वाचं म्हणजे 0 तिथं फी भरणे हे गरजेचं असतं. आता आपल्याला फीच मिळणार नाही गव्हर्नमेंटकडनं. असे वरीलप्रमाणे ही सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. अजून तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर मला येऊन भेटा. मी ऑफिसमध्ये असतो.
ऑफिस नंबर 8 मध्ये बसलेला असतो. अजून कुठल्या कुठल्या कॉलेजची तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला गुगलवरती सुद्धा माहिती मिळू शकते आणि ती माहिती घेऊन तुम्ही मला भेटू शकता. ऑफिसची वेळ ही आपली आहे 11 ते 1 वाजेपर्यंत. आपण फक्त 11 ते 1 या वेळेतच मला भेटायचंय. आणि दुसऱ्या मॅडम आहेत जोशी मॅडम, मोहिनी जोशी मॅडम, ह्या सुद्धा स्कॉलरशिपचं काम पाहतात. गव्हर्नमेंटच्या स्कॉलरशिप ते पाहतात. उदाहरणार्थ राजेश शाहू महाराज, पंजाबराव देशमुख महाराज. तुम्हाला इतर कुठली माहिती पाहिजे असेल स्कॉलरशिप बद्दल तर तुम्ही येऊन अवश्य भेटा. थँक्यू. सर, ही खूप महत्वाची माहिती होती. याच्या जोडीनेच अजून काही गोष्टी अनाऊन्स करायच्या. एक म्हणजे FY BA ला मेडिकल चेकअप हा कंपल्सरी असतो आणि जॉग्राफी डिपार्टमेंटच्या ज्या मॅडम आहेत विद्यासागर मॅडम, आशालता विद्यासागर, त्या मेडिकल चेकअपच्या इंचार्ज आहेत. तर त्याच्या संदर्भातली नोटीस ही लवकरच लागेल. दुसरा जो भाग आहे ते म्हणजे अवर कॉलेज हॅज अ फॅसिलिटी ऑफ हॉस्टेल, बॉईज हॉस्टेल एज वेल एज गर्ल्स हॉस्टेल. Guldevkar madam, Dr. Guldevkar madam, she is in charge of girls hostel. Madam, please. And Korat sir is in charge of boys hostel. So if you have any query or if you want any information about it, you can contact Suvarna Joshi madam in the office regarding. After this, actually, our college has a IQAC, that is Internal Quality Assurance Cell, and this cell plays a very important role the functioning of our college. IQAC in charge, Dr. Devne sir is, so I request him to tell about IQAC. Good morning to one and all. Before I extend with details about IQAC, of course, there's only one slide and I will take not more than 5 minutes to present my slide. At the outset, let me extend warm wishes on the occasion of the World Tourism Day today. Secondly, in continuation of a few announcements, we have already announced it when we went in for the counseling round for the D division, that psychology, though is available as a general level subject for D division students, will not be available for them as a special level subject at SY level. This is an announcement for D division only. If you see the slide on the screen here, towards the right side of the slide, you have 3 certificates which have been awarded to us by the NAC, National Accreditation Council. This is actually a council which assures quality as far as colleges is concerned, and within college they have announced that we should be having an IQAC cell as well. We have the NAC, of course, goes through all this process in what is called as an accreditation process. It evaluates the college on 7 criteria, as they are called. Two of these will change very soon, but as of now, these are the 7 criteria on which we are supposed to be looking into the quality of the college as such. As we have gone in for autonomy since 2019, I would say that a lot many things, of course, Apya Madam and the Vice Principal also has spoken about these aspects of autonomy. And I repeat that when we speak about this college being 106 years old college, trees and buildings, of course, do not make up the college. The real stakeholders who actually would be facing this NAC accreditation would be the teachers and students. Now, why is it important that I am going to speak to you about this in the next few minutes? Is because of the fact that you are in your FY now. In 2 years, you'll be in your TY, that's the academic year 23-24. You would be in your TY, and it is going to be that very year that the college is going to face its 4th cycle of accreditation. If of course the font is very small, but let me announce, you may have checked it on the
website also that throughout our 3 cycles, this college has progressively got better grades every time. 2004 we had an A grade, 2012 we had an A grade, and of course 2017 we had an A plus grade. 2024 we are targeting an A plus plus grade. So we would be requiring your complete cooperation through this process as well. For this particular process, what should the students of FYBA be doing? We have launched our new website, and as various teachers have been telling you, visiting the website will become imperative for every student. We also, of course, all your admission process has been done through ERP, so all your data is on the ERP. See that you have and maintain your proper email IDs. Basically, because the NAC now is not going to entirely come to the college to check what is happening in the college. They're going to do a lot many things on the net, and of course on an online way. This is called as DVV, data validation and verification as such. In that case, what you're going to have is a sizable number of the present students in 2024 will get mails from the NAC, and they will have to answer a questionnaire according to that. And you'll see that to prepare you for that, we actually send out what are called as student satisfaction survey forms. These are Google forms. Once you finish with your, we are planning to do it semester wise. So once you finish this particular semester, you will be answering an SSS, the student satisfaction survey as well. And along with that, we are going to have what is called as a syllabus based survey. So you have to be prepared for those two things. We have a mentor mentee scheme for the TY, and we are going to launch it at the second year from next year onwards. So SY and TY students will have the mentor mentee scheme. Will be made aware of the details in due course of time. The IQAC has its own ID for students, email ID for student interaction, and you can note this down: iqac.student.interaction.spc. And let me tell you, this is not a complaint reporting mail ID. Okay, all your suggestions, everything that you come across in this college, okay, say for example, as far as the website is concerned, if you have some suggestions towards the website, if you are visiting websites of some internationally renowned institution, and you feel that this thing is not there in my college website and I need to introduce this in my website or in my college website also, you can make suggestions by writing your mails to this particular ID as such. Your suggestions regarding non-CGPA courses, if you feel that something needs to be added to the list of non-CGPA courses which Professor Musrai has already displayed, you can do that through this particular website, through this particular mail as such. Any other suggestions, your personal achievements which go out of the scope of being represented in the college thing, you can obviously report that to us as well. And a few more things that I would like to remind you all before I end my speech here. In the introductory aspect, ma'am also spoke about the new education policy. Of course, it's not implied to you, but in due course of time, the whole education system will be shifting to what is being termed these days as the new education policy. So you need to be aware, at least at a peripheral level, of what the new NEP is. To keep in touch with the college, of course, we have an alumni association. You will get information about that in detail in due course of time. And finally, we are, of course, going to bring in what are called as internships, internal as well as external internships. And that too will be made aware to you in the due course of time. Just before I close, the 7 aspects that the NAC assesses a college on, and let me tell you that each of these 7 aspects is actually related to whatever happens between the teachers and the students within the college. I'll just read them out to you. The first aspect is curriculum. That's what you learn in the class, teaching, learning, and evaluation. How the teachers teach, how well the students understand, and how are the students evaluated by the teachers in the college. Research, innovation, and extension. All the research carried out by the teachers, as well as, if you remember, you get a non-CGPA credit if you are going to make a research presentation at a national or an international level. So that also will be included in this. Infrastructure and learning resources. How well is the infrastructure as far as the college is internally is concerned? Student support and progression. How does the college support the student as far as placement is concerned? We have a committee on that.
and progression after you complete your graduation. Okay, which courses do you join, and of course, if you are employed somewhere, all that details need to come to the college as well. Governance, leadership, and management about all the learning resources in the college, and finally, institutional values and best practices. You see that what are the idealized practices that are carried out in SP College would need to be highlighted here. And yes, if you come across a best practice in some other college and you want to see that to be practiced in SP College also, once again, you can report it on the IQAC interaction mail ID. That's all from my side. Of course, looking forward to your full cooperation in this next, and of course, the most important year, your TY, and the college going into its fourth cycle of accreditation. Thank you very much. Thank you, sir. So good communication between teachers, college, and students is important for us. And your feedback is valuable to us, so feel free to give this feedback so that we can make certain changes in our syllabus and our overall system. Uh, Sports and Gymkhana. This is a very important department, and this is one of the assets of our college. Dr. Ranjit Samle sir is here. I request him to introduce about activity. Thank you, ma'am. Thank you very much. Respected dignitaries on the dais, respected my colleagues, my seniors, and above all, the sunshine of SP College, our students, which we were missing for last 2 years during COVID. Why am I saying so? The reason behind this is SP College has got a checkered history to boast of 166 years. Around those 106 years, it is well known overall the world only because of the students. If we have the best students, naturally the college will be known overall the world. And in this, Gymkhana, sports department, has been playing a very important role. We have almost 90 Shiva Chhatrapati awardees of only SP College. The number 90 is so huge, you'll understand once I explain. There are districts in Maharashtra, not more than 2 or 3 districts like Pune, Mumbai, or Nashik, or some other districts. Other than those districts, not even 10 or 15 Chhatrapati awardees from last 60 years of all the districts. You can see, say, Sindhudurg, Ratnagiri, Satara, 10, 15, 20, 25, 30 at the most. If one college is more than 5, 5, 6, 6 districts, you can imagine how large is the number of the spots here. We also have Arjuna awardees, Khel Ratna awardees, Dronacharya awardees, Padma Shri, all the highest awards, highest performers are from SP College. So, believe me, very proud to be here as a part of SP College in Gymkhana. We have recent example of SP and your team. See now, one of our students was there. He's there, in fact. Daksh and Dia, both are stand up. These are your first year students. Last week, Daksh has gone to Raipur for the nationals and he has won 2 gold medals and he has become the best athlete of the tournament in the nationals. He has joined with you. And here we have Dia, they are the twins. Dia was not here in those tournaments for last 15 days because she was selected in the fastest athletes quest from throughout the India. There were 5 athletes selected and those 5 athletes were funded by Tata and sent to London for training. Dia has returned on last Thursday from London. So you can just imagine if you see IPL, because cricket is a very close thing to your heart, I can understand, other than other sports. So last year from FIBA, there was a student who had won in this particular year Asia Cup for country, World Cup for country under 19, and also he was a part of IPL. Kaushal Tambe was from FIBA last year. So you can understand the legends.
all the legends in sports, major role of those legends, the admissions, 60 to 70% are only from Bachelor of Art degree. So you can imagine that we have a very high expectation from first year BA students. Now, other than this, SP College has been standing out from not only the Pune city but Maharashtra and national level as well. We've been always first. So we have a special term for us that is called numero uno. That is always number one. To remain number one, what we have to do is stay fit, maintain discipline, participate sports. Do not, take lightly your studies as well, and follow all the instructions by your teachers. The way Sir said for NAC, surely if this batch does the best, that is going to reflect on in our NAC grades. After this, I'm going to inform you about the intercollegiate sports. I have already sent the intercollegiate timetable to every one of you. Today itself, we are opening the registration for intercollegiate sports with FY BA students only. So after this function, we will be keeping the registers here. The people, those who are intercollegiate participant or some level of sports participation you have, you can register your names. Important thing is in this next 10 days, we have very important tournaments coming up, that is cross country, swimming, Kho women, athletics, volleyball, and cross country, kabaddi women. Yeah. So these are the 8 events. Actually, the dates were there in October 15th, but they were preponed. So we will be having these events, and I want maximum of your students should be participating. The grading and everything is already been told to you that you will be getting additional credits for this. And other than this, first year physical education. Now I'll turn to the scheme first year physical education, which is a compulsory subject to you all. In this, you will be getting 2 credits. In that, each student of the first year faculty of full college will be participating in that. And in that, recently this year, first time, we'll be having the uniform, PE uniform for all the first year students. So, first year students will be having a t-shirt, the design and everything will be given to you after that second term starts. After Diwali vacations, we'll be starting that. And every week there will be one day as per Fit India guidelines by central government and UGC, we will be doing a sports or a fitness activity every week. Most probably for arts, it will be Saturday morning. So make sure that you attend it. If you don't attend it, you'll not be, going through those credit systems. Other than this, the students, those who want to do career in sports or physical education, we have a very good subject which is scoring, and we also have a practical in that is physical education theory subject. Pawars has already informed. The students, those who want to take that theory subject, you can also give your names. Thank you very much. Jai Hind. Thank you, sir. Achievement of sports department is really outstanding, and we are really blessed with great athletes as well as even great teachers. Uh, Not only in sports, even we are really blessed with great talented students whose achievement is really outstanding. If you have any questions, we can actually entertain 2 questions. You can ask it. प्रश्न असतील तर थोडे 2 हां. एक अनाउन्समेंट आहे फॉर FYBA कंपल्सरी इंग्लिश WhatsApp groups QR code is actually listed on door wall. So you can join that WhatsApp group with that QR code. So I assume that you are not having question, or if you have any question, you can definitely feel free and ask your concerned teachers. Now I request our principal to conclude this session.
नमस्कार. FYBA 2022-23 या वर्षीचा हा इंडक्शन प्रोग्राम आहे. प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांचं मी स्वागत करतो. आपण इथून पुढे 3 ते 5 वर्ष असोसिएशन मध्ये असणार आहोत, एकत्रित असणार आहोत. आणि आज उपस्थित सभागृहात आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सहकारी विद्यार्थी मित्रांनो, बहुतेक सगळी चांगली आणि उपयुक्त माहिती आपल्या सहकार्याने तुम्हाला सांगितली. स्पेशली परीक्षा हे जरा याच्या बाबतीत फार सावध राहा, कारण एकदा ती वेळ निघून गेली की परत री एक्झाम घेता येत नाही, हे तुम्ही लक्षात असू द्या. पवार सरांनी ते तुम्हाला शॉर्ट मध्ये जरी सांगितलं असलं तरी त्याच्या बाबतीत फार जागरूक राहा. बाकीचं कुठलंच बाकी म्हणजे आता जिमखाना आहे, परत लायब्ररी आहे, वेगवेगळे विभाग आहेत, वादसभा आहे, बहुतांशी सगळे विभाग आपले तितक्याच ताकदीने वर्षभर कार्यक्रम घेत असतात. त्यात सहभागी हो. त्याच्यातून आपल्या कलागुणांना वाव मिळेल, व्यक्तिमत्व विकास होण्यास मदत होईल, मला खात्री वाटते. कॉलेज जीवनात तुम्ही आतापर्यंत म्हणजे 11वी 12वी म्हणजे आता तुमची एक स्टेप वरच्या वर्गात आलेली, आणि याच्यात तुम्ही खऱ्या अर्थानं कॉलेजचं जे लाईफ आहे ते उपभोगणार आहात. ह्याच्यात तुमच्या सर्वांगीण विकासावर तुम्ही लक्ष देणं अपेक्षित आहे. ध्येय वेळा अशा 4-5 शाळेतल्या शिक्षकांनी एकत्र येऊन कॉलेजची स्थापना केली. पूर्वी ही नूतन मराठी विद्यालयात कॉलेज आपलं भरत होतं, आणि नंतर मग भव्य दिव्य अशी कॉलेजची वास्तू निर्माण करावी असं त्यांच्या डोक्यात आलं. आणि त्याचं मूर्त स्वरूप अजून आपण जे पाहत आहोत ते म्हणजे आपली ही भव्य दगडी बिल्डिंग, मेन बिल्डिंग ज्याला आपण म्हणतो. आणि तुम्ही सगळे भाग्यवान आहात या मोठ्या वास्तूमध्ये तुम्ही प्रवेश केलेला. मित्रांनो, ही जी वास्तू आहे याच्यात अनेक सायंटिस्ट, शास्त्रज्ञ होऊन गेले, अनेक कलाकार होऊन गेले, आणि आपला दैदिप्यमान असा इतिहास आहे एसपी कॉलेजचा. त्याच्यात तुम्ही अजून भर घालाल अशी मी आशा करतो. एसपी कॉलेजचं जे महत्वाचं जे आहे, ही जी दगडी बिल्डिंग आहे ही त्यांच्या डोक्यात आलं खरं या मंडळीच्या, की भव्य वास्तू बांधणं गरजेचं आहे, पण जागा कुठे. म्हणून इथे लोकमान्य टिळकांचा नक्की उल्लेख करावा लागेल. त्यांनी जगन्नाथ महाराज पंडितांना विनंती केली, आणि त्यावेळी जगन्नाथ महाराज पंडितांनी ही 25 एकर जमीन या कॉलेजसाठी अर्पण केली. आणि म्हणून या सगळ्या इतिहासात त्यांची नोंद प्रामुख्याने आपल्याला स्मरणात ठेवावं लागणार आहे. जगन्नाथ महाराज पंडितांचा पुतळा आपल्या लायब्ररी जवळ बसवलेला आहे, आणि मला असं वाटतं की ज्यावेळेस एखादा तास असेल तर जरा थोडा फेरफटका सगळा मारा. परिसरात कुठले कुठले पुतळे बसवलेत, काय त्याच्या खाली त्यांचं जे माहिती दिलेली ते सगळं तुम्ही अभ्यासा, कारण कॉलेजची माहिती आपल्याला सगळी पाहिजे. भव्य दिव्य ग्राउंड आहे, आणि त्या ग्राउंडवर जे काही आता सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे मोठे कलाकार, मोठे स्पोर्ट्समन, खेळाडू तयार झालेले. त्याच्यात सरांनी मागाशी उल्लेख केला तरी पण राहुल त्रिपाठी या मुलाचं नाव मला घेतल्याशिवाय राहत नाही. त्याच्या आता झिम्बाब्वे दौऱ्यासाठी निवड झाली, हे आपल्या सगळ्यांना घोषणा आहोत. त्याचा आपण मोठा सत्कार घेणार आहोत तो दौऱ्यावरून परत आल्यानंतर. आणि त्याचबरोबर दर्शन पुजारी हा इंटरनॅशनल बॅडमिंटनपटू आपल्या महाविद्यालयाने तयार केलेला. स्पोर्टच्या बाबतीत झालं, पण एनसीसीची आपली एक कन्या आता तिचा
मागच्या महिन्यात एक मोठा सत्कार झाला आपले राज्यपाल कोश्यारी साहेबांच्या हस्ते. साक्षी शिंदे तिने शूटिंग स्पर्धेत दैदिप्यमान कामगिरी बजावलेली. हे तर जिमखान्यातच झालं. आता मी काही जिमखान्याची माहिती सांगितली थोडेच, म्हणजे हे तर चालू वर्षाचं सांगितलं, त्याच्या आधी भरपूर आहे. म्हणून जिमखाना विभागाला पण सगळ्यांनी भेट द्या. तिथे काय काम कसं चालतं, काय काय आहे. अलीकडे आपल्या रुसा अंतर्गत फार चांगली व्यायामाची साधनं आपण तिथे घेतली, त्या सगळ्याचा लाभ घ्या. पण एक विनंती की साधनं वापरताना माहितीगार माणसाची मदत घ्या, नाहीतर व्यायाम करायला जाताना दुसरं काहीतरी होऊ नये अशी अपेक्षा धरतो. जिमखाना विभाग आपला फार म्हणजे कार्यरत असतो. नेहमी वेगवेगळ्या खेळात सांघिक म्हणा, वैयक्तिक म्हणा, असे भरपूर पाळीत होते. आणि या सगळ्याच ह्या कोपऱ्यात तुम्ही जर पाहिलं, ह्या वर्षीचे सगळे बक्षीस आपल्या कॉलेजने मिळवलेले. करंडक इथं ठेवलेले, आणि हे करंडक जे आहेत ते फार म्हणजे तेवढ्याच कोपऱ्यात बसलेले. मला असं वाटतं ह्या वर्षीची FIB अजून 2-3 टेबल लावायला भाग पाडेल आम्हाला पुढच्या वर्षी. अभ्यास म्हणजे नुसतं पुस्तकी क्रीडा बनू नका. म्हणजे फार अभ्यास आहे म्हणून मी व्यायाम नाही करणार, फार अभ्यास आहे म्हणून मी हे नाही करणार. सगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी झाल्या पाहिजे. आणि आपलं व्यक्तिमत्व हे नेहमी अष्टपैलू असलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे म्हणजे कुठल्या क्षेत्रात उतरलं तरी तिथं आपण नंबर 1च असतो. हे तुम्ही ध्येय गाठ बांधा. आणि कॉलेजमध्ये कुठल्या अडचणी आल्या तर आपापल्या शिक्षकांना तुम्ही जरूर विचारा, आणि ज्या शंका असतील काय त्याचं निरसन करून घेत जा. तुम्हा सगळ्यांना मी फार फार शुभेच्छा देतो. आणि आपण इथून पुढे 2-3 वर्ष मिनिमम, आणि जास्तीत जास्त PG तुम्ही केलं तर 5 वर्ष इथं तुम्ही राहणार आहात. म्हणजे मोठं आपलं असोसिएशन राहणार आहे, आपला मोठा सहवास राहणार आहे. आणि म्हणून आम्हाला ही संधी द्या. तुम्ही आम्हाला खरं स्वतःहून सोडलं पाहिजे की वेगवेगळे प्रश्न विचारून हे काय ते काय, म्हणजे आपोआप सगळी उत्तरं तुम्हाला मिळतील. काय करायचं, करिअरच्या संधी काय, आपल्याकडे कॉम्पिटेटिव्ह सेल आहे, एक्झामचं सेल आहे, त्याचं मार्गदर्शन द्या. सगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज आपल्या कॉलेजमध्ये मिळतील. त्याच्यात तुम्ही हिरिरीने भाग घ्यावा अशी माझी फार विनंती. मी स्पेशल धन्यवाद देईल आमच्या सहकाऱ्यांना. त्यात अवचट मॅडम आहेत, बालटे मॅडम आहेत, गादगे सर आहेत, अरुंधती आपटे मॅडम आहेत, तांबले सर आहेत, आपटे मॅडम आहेत. मुसळे सरांनी फार त्या एक्स्ट्रा क्रेडिट कोर्सच्या क्रेडिट बाबत तुम्हाला चांगली माहिती दिली. पवार सरांनी एक्झामच्या बाबतीत माहिती दिली. आगलावे सरांनी ती पण माहिती फार महत्वाची आहे स्कॉलरशिपच्या बाबतीत. नंतर मुलं फार नाराज होतात ते वेळेत भरले गेले नाही. तसंच देवणे सरांनी IQAC बद्दल सांगितलं. आणि आता ठाकरे सरांनी तिथं ते ऑपरेट केलं म्हणून ते तुम्हाला इतक्या छान स्लाइड पाहायला मिळाल्या. त्या सगळ्यांना मी स्पेशल धन्यवाद देतो. आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. धन्यवाद. धन्यवाद सर तुमच्या मार्गदर्शनाबद्दल. आणि सर कायमच खूप एनकरेजिंग असा ऍटिट्यूड असणार आहे. की ऍक्टिव्हिटीज ज्या कॉलेजमध्ये होत असतात, मुलं जे अचिव्हमेंट करत असतात, त्याच्या मागे कायम त्यांची उत्साहाची, प्रेमाची जी थाप असते. त्याच्यामुळे आम्हाला सर्वांनाच कायम वेगवेगळ्या गोष्टी आणि ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी प्रोत्साहन करत असतात. त्याच्यानंतर शेवटचं पण अतिशय महत्वाचं जे आहे ते वोट ऑफ थँक्स. मी ठाकरे सरांना विनंती करते वोट ऑफ थँक्स. धन्यवाद मॅडम. प्रथम वर्षाला या वर्गाचा इंडक्शन प्रोग्राम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित महाविद्यालयाचे प्राचार्य धन्य डॉक्टर सुनील गायकवाड सर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी आपणास बोलायचं मार्गदर्शन केलं. आयोजन समितीच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजक आमच्या मार्गदर्शक उपप्राचार्य डॉक्टर विद्या अवचट मॅडम,
त्यांच्याबरोबर डॉक्टर रामदास गाडगे सर, या BA प्रवेश समितीचे सर्व सदस्य, अरुंधती आपटे मॅडम, पालटे मॅडम, कुलकर्णी मॅडम, स्वतः मी, या सर्वांनी हा कार्यक्रम आज घडून आणला. त्याबद्दल सर्वांचे मी या ठिकाणी आयोजन समितीच्या वतीने आभार मानतो. विविध माध्यमातून जी काही वेगवेगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या बऱ्याचशा आदरणीय प्राध्यापकांनी केले. त्यामध्ये एक्रेसी कोऑर्डिनेटर डॉक्टर मनोज कुमार देवणे सर, परीक्षा विभाग प्रमुख डॉक्टर DB पवार सर, डॉक्टर संजय तापटे मॅडम, डॉक्टर श्रीकांत मुसळे सर, डॉक्टर भारती पालटे मॅडम, डॉक्टर अरुंधती आपटे, डॉक्टर रामदास गादगे सर, रणजित चांबले सर, श्री आगलावे सर व मोहिनी देशी मॅडम यांनी ऑफिसची माहिती आपणापर्यंत पोहोचवली. त्याबद्दल मी आयोजन समितीच्या वतीने त्यांचेही मनपूर्वक आभार मानतो. हा कार्यक्रम जसा ऑफलाईन चालू आहे तसाच ऑनलाईन पण या ठिकाणी सुरू आहे. त्या ऑनलाईन कार्यक्रमासाठी मुख्यतः नंदनवार सर आणि डॉक्टर खलसे सर यांनी लाईव्ह स्ट्रीमिंगची जी काही जबाबदारी पार पाडली त्याबद्दल मी त्यांचे आयोजन समितीच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे या हॉलमधील सर्व शिस्तीचा जो काही कार्यभार आहे तो आमचे सर्व NSSचे विद्यार्थी त्या ठिकाणी काम पाहत होते. त्याबद्दल त्याही आयोजन समितीच्या वतीने, त्याचप्रमाणे कला शाखेतील सर्व विभागाचे विभाग प्रमुख, उपस्थित सर्व प्राध्यापक आणि तुम्ही सर्व विद्यार्थी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले त्याबद्दल मी आयोजन समितीच्या वतीने सर्वांचे आभार मानतो व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला. स्टाफ मेंबरसाठी एक सूचना आहे. मागे ग्रीन रूम मध्ये चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांना चहा